Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. एग्रीमेंट आमचो 2019 सायन केल्लो त्या एग्रीमेंटार बरयल्ले असले की टर्मिनेशन असे कोणचेच जावचे ना. दोन फावटी गेले तेणी काय मुख्यमंत्र्याकडे गेले आम्ही, लेबर कमिशनाकडे गेले आम्ही, पोलीस स्टेशनाकडे गेले, कलेक्टराकडे गेले. आमचे नुसते 4 युनियन कमिटी नुसती 15 दीस सगळ्याकडे भोंवता. 3 दीस पयलीं लॉक मारले आम्ही नायटीक असले 21 तारखेक. सडनली ते आमकां सेक्युरिटी हांव भायर रावलो लास्ट सगळ्यान लॅबा खातीर सगळे इन्स्ट्रुमेंट बंद केले. तो म्हाका म्हणलो सेक्युरिटी मला फोन केलो आनी म्हणलो पावसान फोन केलो तूं भायर वच म्हणून आमकां कंपनीक लॉक मारूंक जाय आनी लॉक मारले. आणि थंय नोटीस पळय बरयली की आमकां 3 दीस पेड हॉलिडे म्हणून बरयले. इतलेच बरयले. आयज आमी कामाक येयले लॉक. या महामारीमध्ये सुद्धा जे काही केंद्रीय सरकारनं जे एक परिपत्रक काढलेलं होतं 20 मार्च रोजी, या काळामध्ये कोणालाही कामावरनं टर्मिनेट करता येणार नाही. तरी सुद्धा त्या काळामध्ये कंपनीनं इलिगल असे विनसमधले काही कामगार दुसऱ्या कंपनीच्या नावावर फिरवण्यात आले. त्याची संख्या हवी असेल तर 235 टोटल कामगार होते आमच्या विनस कंपनीत. त्यातले 93 कामगार अवैधरित्या दुसऱ्या कंपनीत फिरवण्यात आले आणि आता 142 लोकांना कामावरनं कमी करण्यासाठी ही नोटीस आम्हाला देण्यात आलेली आहे. 5/10/2020 ला युनियनतर्फे लेबर कमिशनरला आणि कंपनीला एक नोटीस देण्यात आली की हा जो काही कंपनी निर्णय घेतला त्याच्यावर स्थगिती घ्यावी. तरी सुद्धा कंपनीनं कोणतंही त्याच्यावर ऍक्शन न घेता जे काही त्यांचं काम चालू होतं ते केलं. कंपनीकडे कोणतीही सरकारची लिगल परमिशन नाही की कंपनी बंद करण्यात यावी म्हणून. कन्सिलेशन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आम्ही हांगासरले हालचे ना.